वाहण्याचे कार्यक्रम अत्यंत मोठ्या संख्येने होत असतात. परंतु मागील वर्षी आणि आज या 2 दिवशी पहिल्यांदा इतिहासात हे लॉकडाऊनचे कार्यक्रम, लॉकडाऊनमध्ये पुण्यतिथीचे कार्यक्रम अगदी मर्यादित लोकांमध्ये मास्क लावून या ठिकाणी संपन्न झाले. हुतात्म्यांच्या स्मृतीला उजाळा देत असताना नागरिकांनी स्वतःचा देखील संरक्षण केलं पाहिजे या विचाराने स्मारक समितीने आवाहन केलं आणि आज या ठिकाणी शासकीय इतमामध्ये या पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरी झाला. ध्वजारोहण झाले. अत्यंत शांततेत सोशल डिस्टन्स पाळून आणि कमी लोकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांनी किंबहुना देशप्रेमींनी या स्मारकाला भेट देत असताना मास्क लावावा आणि सोशल डिस्टन्स ठेवून स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्यावी एवढंच आवाहन स्मारक समिती, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती राजगुरुनगर यांच्या वतीने या ठिकाणावरचं मी अध्यक्ष या नात्याने करत आहे.